नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलंय। कोकणात टॅलेंटची अजिबात कमी नाही हे वेळोवेळी सिद्ध झालंय। 12वीचा रिझल्ट नुकताच जाहीर झाला, यात देखील कोकणच्याच विद्यार्थ्यांनी बाजी मारली। अशात सिंधुपुत्रानं संस्कृत विषयात 100 पैकी 100 मार्क्स मिळवत या विषयात राज्यात पहिला नंबर पटकावलाय। कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित श्री तुकाराम शिवराम सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सचा विद्यार्थी श्रीराम बाकरे असं त्याचं नाव आहे। श्रीराम थेट आपल्याशी जोडला गेलाय। हे विशेष प्रावीण्य मिळवण्यासाठी त्यानं कशी तयारी केली आहे याबद्दल त्याच्याचकडून जाणून घेऊयात। श्रीराम, तुझं खूप अभिनंदन आणि स्वागत कोकण साध लाईव्ह मध्ये। थँक्यू। श्रीराम, काय सांगशील रिझल्ट लागल्यानंतर काय तुझी पहिली प्रतिक्रिया होती, काय घरातल्यांची प्रतिक्रिया होती? माझा तर आनंद गगनात मावेनासा झालेला आणि परिवारजनही खूप संतुष्ट होते। तुला अपेक्षित होतं का हाच रिझल्ट लागणार आहे किंवा तुला संस्कृत विषयात 100 मार्क्स मिळणार आहेत? मला खरं तर असं अपेक्षित नव्हतं, कारण असं मी ऐकलेलं की भाषा विषयात एकाच मार्क कट करतात आणि 99 किंवा 98 पडतात, म्हणून मला खरं तर हे अपेक्षित नव्हतं। पण साधारण असं बघितलं जातं की मराठी असते किंवा हिंदी असते किंवा भूगोल विषय घेतला जातो, पण तू हा संस्कृत विषय का निवडलास? तुला पहिल्याच पासून या संस्कृत विषयाची आवड होती का? हो, मला आधीपासूनच संस्कृत मध्ये विशेष रुची होती, कारण बालवाडीपासून ते इयत्ता 7वी पर्यंत बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल जिथे मी शिकत होतो, तिथे इतर विषयात श्रेणी विषयात संस्कृतचाही समावेश होता। तर सुभाषित पाठांतर, कथा वाचन वगैरे कार्यक्रम चालायचे आणि त्यामुळे संस्कृत विषयात माझी विशेष अभिरुची तर निर्माण झाली होती। वरून भारतीय संस्कृती ही जाणून घेण्यासाठी संस्कृत हेच आपल्याला शिकावं लागते ही सुद्धा बाब मला कळाली होती व भारतीय संस्कृतीविषयी जो अभिमान असल्यामुळे संस्कृत विषयी ओढ वाढली होती। आणि त्यानंतर इयत्ता 8वी ते 10वी पर्यंत संस्कृत आम्ही द्वितीय भाषा म्हणून निवडला। विशेष बाब म्हणजे संस्कृत इयत्ता 10वी म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये संस्कृत मध्ये मला 100 पैकी 100 गुण मिळाले आणि त्यामुळे मला संस्कृत असं वाटायला लागलं की संस्कृत घेणे आवश्यक आहे, कारण ज्या विषयात आम्ही प्रावीण्य मिळवतो की तेच विषय पुढे शिकायला हवे आणि त्याचे उपयोगही करता आले पाहिजे। बरं, मग आता तू जसं म्हणालास की आपण प्रावीण्य मिळवतो मग ते विषय घेणं गरजेचं असतं, मग आता 12वीची तू तयारी कशी केलीस आणि संस्कृत या विषयाची कशी तयारी केलीस? श्री तुकाराम शिवराम सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स कनेडी येथे सायन्स शाखेत मी प्रवेश घेत असताना या कॉलेजचे प्राचार्य श्री सुमंत दळवी सर यांनी संस्कृत हा विषय निवडण्यास माझी मदत केली। या प्रशालेचे संस्कृत विषयाचे अध्यापक श्री मकरंद आपटे सर यांनी मला बहुमोल मार्गदर्शन केले व त्यांनी मला वेळोवेळी संस्कृत या विषयातील शंकांचे तात्काळ निरसन केले। बरं, मग आता सायन्स म्हटल्यानंतर प्रॅक्टिकल्स असतात आपल्याला, त्यात फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स यासारख्या विषयांना आपल्याला लक्ष द्यावं लागतं, त्याचा विशेष अभ्यास करावा लागतो। मग या सगळ्या विषयांना क्लासेस असतात, मग तू तुझा अभ्यास कसा केलास? कारण ह्या विषयात पुन्हा तुला लक्ष द्यावं लागत होतं, तर तू या विषयाची तयारी कशी काय केलीस? तर मी आता पूर्वी जसे सांगितले की ज्युनियर कॉलेजनेच मला संस्कृत या विषय निवडण्यास मदत केली आणि त्यानुसारच प्रशालेचे अध्यापक श्री मकरंद आपटे सर यांनी मला मार्गदर्शन केले व शंकांचे निरसनही केले। जसे तुम्ही सांगितलात PCMB चे खूप क्लासेस चालतात, पण श्री आपटे सर यांनी संस्कृतचा डाउट सेशन म्हणा
किंवा असले कार्यक्रम राबवले आणि त्यामुळे मला या विषयात प्रावीण्य मिळालं. बरं, मग आता घरात तुझ्या कोण कोण असतात आणि त्यांचा तुला कसा काय सपोर्ट मिळाला 12वीच्या परीक्षेच्या दरम्यान? घरात माझे आई आणि बाबा राहतात, तर त्यांचा मला खूप सपोर्ट लाभला. विशेषतः आईचं मी तर विशेष उल्लेख करेन, कारण असं म्हणतात आई पहिली गुरु असते. तिने बालवाडीपासूनच माझ्यासाठी खूप प्रयत्न केले आहे व सदा ती माझ्यासाठी काळजी करते आणि माझ्या याच्यामध्ये तिचं सिंहाचा वाटा आहे. आणि शिक्षकांचं कसं मार्गदर्शन होतं तुला या सगळ्या 12वीच्या परीक्षेमध्ये? हो, तर ज्युनियर कॉलेजचे शिक्षक खूप सपोर्टिव्ह होते. त्यांनी मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. वेळोवेळी ज्या ज्या शंका यायच्या त्याचे निरसन त्यांनी खूप चांगल्या रीतीने केले. म्हणजे त्यांनी असे कधी म्हटले नाही की आता आमच्याकडे वेळ नाही. बरं, मग जेव्हा तू तुझ्या फ्रेंड्सना ही गोष्ट सांगितलीस की तुला 100 मार्क्स मिळाले आहेत संस्कृत विषयात किंवा तुझा रिझल्ट आला, तुमचा सगळ्यांचा रिझल्ट आला, मग त्यांची सगळ्यांची प्रतिक्रिया कशी काय होती? हो, तसा बघितलं तर माझं फ्रेंड सर्कल एवढा मोठा नाही, पण माझा एक बेस्ट फ्रेंड आहे. त्याने माझं अभिनंदन केलं व तो खूप खुश झाला माझं. बरं, आणि या व्यतिरिक्त तुला आणखीन काय करायला आवडतं? तुला अजून कुठले छंद आहेत त्याविषयी सुद्धा आम्हाला ऐकायला आवडेल. हो, तर मला हार्मोनियम वाजवण्याचा एक छंद आहे. त्याची दुसरी परीक्षाही दिली आहे. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाची दुसरी परीक्षा दिलेली आहे. नवीन नवीन गाणे पेटीवर वाजवण्यास मला आवडतं. आणखीन खेळांमध्ये वगैरे तू काही केलंयस का? किंवा तू संस्कृत विषय जेव्हा घेऊन तू पुढे जात होतास तर त्या विषयामध्ये म्हणजे स्पर्धा असतात वेगवेगळ्या, त्यामध्ये तू भाग घेतला होतास का? आणि त्यात काही तुला बक्षिसं वगैरे मिळाली होती का? नाही, इंडोर गेम्स मध्येच माझी जी विशेष रुची आली आहे त्यातही चेस मध्ये. पण मी जास्त काय स्पर्धांमध्ये भाग घेतला नाही कधी, कारण इंडोर गेम्स फक्त माझा छंद होता. मी कधी असं बघितलं नाही स्पर्धांमध्ये वगैरे भाग घ्यायला. बरं, मग आता सायन्स आहे तुझं, संस्कृत सुद्धा चांगलं आहे, संस्कृतमध्ये 100 मार्क्स मिळवलेत. मग आता पुढे काय करायचं ठरवलंस? करिअर कशात करणार आहेस? मी संस्कृतमध्ये पदवीधर व्हायचं ठरवलंय. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सायन्सचाही माझ्याकडे ऑप्शन होता, पण काही वैयक्तिक कारणांमुळे मी संस्कृतमध्येच BA करायचं ठरवलं. मग त्यातून तू असं म्हणतोयस की भारतीय संस्कृती जपण्याचं तू ठरवलंयस आणि त्यासाठी हा संस्कृत विषय निवडलायस. मग आता हा संस्कृत विषय घेऊन तुला पुढे आणखीन कशा पद्धतीनं, म्हणजे बहुतांश ठिकाणी असं होतंय की जवळपास हा विषय मागे पडत चाललाय, याकडे जास्त रुची नाहीये विद्यार्थ्यांची. मग त्यांना या मुख्य प्रवाहात घेऊन येण्यासाठी तू कशा पद्धतीनं काम करशील, त्याविषयी काही तू ठरवलंयस का? खरं तर संस्कृतीची जोपासना हा एकच माणूस करू शकत नाही, पण आपला खारीचा वाटा देऊन थोडासा योगदान अवश्य देऊ शकतो. संस्कृत खरं तर आपल्या सनातन संस्कृतीचा अभिन्न अंग आहे व अनेक ग्रंथ, ज्ञानदायक ग्रंथ या भाषेमध्ये लिहिले आहेत. आणि संस्कृत आपल्याला अवघड यासाठीच वाटतं की आपल्याला संधी येत नाही. अर्थात आपण एक अवघड असल्याचं एक टॅग बनवून ठेवलं संस्कृतवर. ती गोष्ट ही अवघड नसते. खरं तर बघितलं तर आधुनिक विज्ञान हे कठीण आहे, म्हणजे अभ्यासण्यासाठी कठीण आहे. पण जे वैज्ञानिक आहेत त्यांच्यासाठी तरी छंद आहे.
म्हणजे जे कोण आविष्कार करणारे आहेत ते दिवस रात्र त्या आविष्काराच्या त्या आविष्कार किंवा संशोधनामध्ये राहिले, पण त्या आविष्कार किंवा संशोधनामध्ये त्यांनी कधी म्हणजे त्यांची आवड त्याच्यात कमी झाली नाही. असं म्हणतात की थॉमस एडिसन 10,000 वेळा प्रयोग करून बल्ब याचा इलेक्ट्रिक बल्ब याचा आविष्कार लावला. तर संस्कृत हा विषय तसा सोपाच आहे, पण आम्ही एक टॅग लावलेला आहे की तो विषय अतिशय कठीण आहे. नक्कीच श्रीराम, तुझ्याशी बोलून फार छान वाटलं. तू अतिशय सोपेपणानं संस्कृत कसं चांगलं आहे, कसं सोपं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलायस आणि मला असं वाटतं तुला पुढील आयुष्यात तू फार पुढे जाशील. आम्हाला तुला एका वेगळ्या उच्च पदावर बघायचं आहे, त्याच्यासाठी तुला मनपूर्वक शुभेच्छा. आणि आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.